कलेच्या नवरसात आहोत नवरंगाची उधळण करत नटेश्वराला वंदन करून नाविन्यपूर्ण नवरपात नानाविध कलाकृती सादर करून नटराजाच्या चरणी नतमस्तक होऊन नाट्य कलाकृती सादर करणे म्हणजे मायबाप रसिक प्रेक्षक हो नमन झालं ग्रामदेवतेला स्थान देवतेला आणि या नटेश्वराला आज या खेळामध्ये येण्याचं निमंत्रण भेटलं मायबाप रसिकांचं स्वागत करण्यात आलं आणि यानंतर आमच्या आंबोली ग्रामची ग्रामदेवता 32 खेळाची मालकी आई सोनदाई आई दुर्गा माता आई अंतराळ देवी आणि श्री सांब सोमेश्वर आणि श्रीदेव साळकेश्वर यांना वंदन करणार त्यांच्या ऋणात त्यांना पदस्पर्श करणार आमचं हे स्वागत हृदय विराने तुझी मंगल
या ग्राममध्ये वंदेचं गीत या गाण्यासाठी आमच्या आंबवली गावचे प्रथम मानकरी श्री सचिन सावंत, साईनावलाई स्पोर्ट्स, साईनावलाई गोविंदा पदक आणि साईनावलाई व्यावसायिक संघाचे संघमालक सचिनजी सावंत यांच्या माध्यमातून 500 रुपयाचं मार्गदर्शन आले. त्यांचं म्हणणं आहे की हे गाणं शाहीर आणि रंगमंचावरती वन्स मोर करायचं आहे. शाहीर अभिषेक पातळे यांच्या आवाजात गाणं होतंय वन्स मोर. Thank you.
नमन म्हटलं की पतावणी झाली, वंकरणी झाली आणि यानंतर येतो क्रमाने येतो तो गण. श्री नवलाई नवयुग नाट्य नमन मंडळ मुंबई सादर करतोय पौराणिक गणनाट्य. पौराणिक गणनाट्य श्री गणेशाच्या विकट अवताराची कथा, अर्थात दैत्यराज कामासुराचा वध. दैत्यराज कामासुराचा वध. काल मी असुराची मुलगी वृंदा ही भगवान श्री विष्णूची परम भक्त होती. तिचा विवाह जालंधर दैत्याशी झाला. वृंदा सती पतिव्रता असल्यामुळे तो दैत्य फार शक्तिशाली झाला होता आणि याचमुळे तो साऱ्या देवांवर अनन्वित अत्याचार करीत असे. त्या त्रासाने त्रस्त झालेले देव श्री विष्णूला शरण गेले. त्यावेळी श्री विष्णूंनी स्वतः पुढाकार घेऊन जालंधर रूपात वृंदेचे पावित्र्य भंग केले आणि याच वेळी जालिंदर दैत्य मारला गेला. कालांतराने ही बातमी दैत्य गुरु शुक्राचार्य यांच्याकडून त्याचा पुत्र कामासूर दैत्यास मिळते आणि त्यानंतर हा कामासूर दैत्य या त्रैलोक्यामध्ये हातभार मारतो आहे. सादर करतोय श्री गणेशाचा विकट अवताराची कथा, अर्थात दैत्यराज कामासुराचा वध. दैत्यराज कामासुराचा वध.
चहाची पूजा करतात. संकट समय रक्षणासाठी देवाची प्रार्थना करतात.
देवांगराचा शंकर कैलासपुरी महादेव यांच्यावर पराक्रम प्राप्त करशील तेव्हा देवाच्या साऱ्या ठिकाणाचा स्वामी होशील. नारायण नारायण. तो देवान अरे कशामुळे दिवसदारी करत कशामुळे निकामी करतो आणि कामे वेळ दिला ब्रह्मचारी स्वीकारण्याने नमन करू प्राणीमात्रांना सावध करण्याचं काम करत असतो. परंतु तुला जे योग्य वाटेल ते तू कर. हे दोष मी नारायण नारायण. Okay.
करवितात. विष्णुदेव आपण सुद्धा देहो असं कोणतं संकट आलंय आपल्यावर आणि आपण या इंद्रपुरीमध्ये आलात? देवेंद्र होलिकेच्या वराने उन्मत्त झालेला त्याने माझी संपत्ती ताब्यात घेऊन तिच्यावर सर्वनाश चालवला आहे. देवेंद्र मला त्याची सेवा करण्याची दिली आहे. यामध्ये आम्ही सर्व देवांची नाती करायची आहे. देहो तुम्ही या इंद्रपुरीमध्ये आहात. निश्चिंत राहा. हे उद्या त्याला घेतो त्याचा समाचार. देवेंद्र आपल्या पराक्रमाची अप्रत्यता आहे. त्यामुळे म्हणून तुमच्यावरती आज देवाचा आलो. ब्रह्मदेवा विष्णुदेवा अरे या इंद्राची इंद्रपुरी आहे. या इथे सभा तर भरतेच. मी काय म्हणतो अरे ब्रह्मेचं नाद ज्ञान तर झालंच पाहिजे. ठीक आहे हे रंगे नाचवते
Venga, Mura, venga,
Hey,
युद्धाची इच्छा पूर्ण करतील त्यांना शरण द्या व सुखाने राहतील. नारायण नारायण ठीक आहे येतोच मी. ठीक आहे येतो.
कामासूर दैत्या जा जा परत जा कामासूर दैत्या तुला शेवटची संधी देतो तुला तुझ्या वराचा फार गर्व झालाय देव दानव पशु पक्षी साऱ्यांना त्यांच्या स्थानी परत जाऊ दे सर्व काही पूर्वी सर्व कुशल मंगल होऊ दे आणि कामासूर दैत्या तू दैत्य कोणी सुखाने राज्य कर सुखाने राज्य कर कामासूर दैत्या तुझी तिही इच्छा पूर्ण करण्यासाठी आलोय चालव चालव तुझी रणदेवता ज्यावर तुझा फार विश्वास
पारितोषिक श्री नवलाई नवयुवक नाट्य नमन मंडळाचे निर्माते सन्माननीय तुषार सुरेश सावंत यांच्या माध्यमातून या कार्यक्रमासाठी 2001 रुपयाचं पारितोषिक आलंय। तसेच सचिन सावंत समाजसेवक आणि आमच्या अंबोली गावातील प्रतिष्ठित रहिवासी यांच्याकडून संपूर्ण गणनाट्यासाठी पुन्हा एकदा 501 रुपयाची देणगी आली आहे। तसेच सुरेश शिवराम चाचे देवडे गवळवाडी सुरेश शिवराम चाचे देवडे गवळवाडी यांच्या माध्यमातून नारद मुनी ओंकार पाड्यार यांच्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे। तसेच गीतकार गोपाळजी करंडे, गायिका रसिका रावणन, गायक पंकज घाणेकर आणि संगीतकार पंकज घाणेकर यांच्या माध्यमातून जबरदस्त एक अप्रतिम राधाकृष्ण विरह गीत लवकरच आपल्या भेटीला येत आहे। भाव, ओढ, विरह आणि प्रेमाची आस अशी प्रत्येक ओढ तुम्हाला मंत्रमुग्ध करेल। हे गीत तुम्हाला एसबी म्युझिक बैरव चव्हाण या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहता येईल आणि या संपूर्ण टीमकडून या कार्यक्रमासाठी तब्बल 501 रुपयाचं पारितोषिक आलंय। तसेच त्याचप्रमाणे मनोहर अडबळ साखरपा गाव भोवडे आंबेवाडी यांच्याकडून नारदाच्या आवाजासाठी आमचा युवा गायक संगमेश्वर तालुक्यातील एक सुप्रसिद्ध गायक ओंकार पाड्यार यांच्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलं आहे। तसेच पश्चिम विभागीय गवळी समाज यांच्याकडून अध्यक्ष सन्माननीय अनंत भालेकर आणि सुरेश चाचे, अनंत टाटेकर, मंदार मुरारी, सुनील चाचे, शिवराम वाजे Krishna
करताना गर्भशयाच्या महाली वेदना बाळ जन्मताना पाहिले विमाय बाप माझे कष्ट करताना श्रीगणा तुलाचा माझा जीव लावा श्रीगणा तुलाचा माझा जीव लावा श्रीगणा या गाण्यासाठी रियान्स शिगवर यांच्या माध्यमातून 200 रुपयाचं पारितोषिक आले आहे. वेळेअभावी सगळ्यांचीच गाणी वन्स मोर होणार नाहीये, पण जरूर फरमाईश पूर्ण करण्यात येतील. हे गाणं वन्स मोर होतंय रियान्स शिगवर यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा युवा शाहीर ओंकार मध्ये आहे. Hello.
हॅलो, जे गीत झालंय तुझ्यामुळे या गाण्यासाठी महेश कातकर, आमचे मित्र महेश जी कातकर गाव कासे यांच्या माध्यमातून या गाण्यासाठी 500 रुपयाचा पारितोषिक आले. या गाण्याचे गीतकार गोपाळजी करंडे आणि याला आवाज देत आहेत युवाशाही ओंकार पडा. गाणं पुन्हा एकदा रंगमंचावर होतंय. अजय मांडवकर, अनिकेत कांबळे, सुमेध कांबळे, रितेश भुवड, अक्षय भुवड, रोशन मुंडेकर, ऋतिक तामणकर आणि गोविंदास कळमटे यांच्याकडून 1000 रुपयाचे पारितोषिक आले. तसेच ढोलकीपट्टू, प्रसिद्ध ढोलकीपट्टू शुभम गांगरकर आणि प्रसिद्ध मृदुंग वादक प्रफुल्ल चिमाने यांच्यासाठी समीक्षा परशुराम यांच्या माध्यमातून 201 रुपयाचे पारितोषिक आले. तसेच कामासूर दैत्याचं अप्रतिम अभिनय करणारा व्यावसायिक कलाकार हनुमान पांचाळ
याच्यासाठी दिनेशजी घोसाळकर दादांच्या माध्यमातून 200 रुपयाचं पारितोषिक आले. तसेच केदारी मार्लेश्वर हनुमान नाट्य मंडळ मुंबई संजय दादा सारवटकर आणि शाहीर समीर तटकरे यांचा कार्यक्रम 7 डिसेंबर 2025 रोजी याच रंगमंचावरती सकाळी 10:30चा शो असणार आहे. मायबाप रसिक प्रेक्षकांनी या आमच्या कार्यक्रमात सुद्धा उदंड आशीर्वाद द्यायचे. या मंडळाच्या माध्यमातून तब्बल 500 रुपयाचं पारितोषिक आहे. तसेच सीताराम सोमा केसरकर यांच्या स्मरणार्थ आदित्य संजय केसरकर आणि आर्य संजय केसरकर यांच्या माध्यमातून 201 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद. तसेच मायबाप रसिक प्रेक्षकांना एक विनम्र सूचना आहे. आतापर्यंत जशी साथ दिली अप्रतिम साथ, तुमच्यामुळे हा कार्यक्रम सादर होतोय. 10 मिनिटाचा आपण इंटरव्हल घेतोय. यानंतर लगेचच गवळण पाठला सुरुवात होईल आणि यानंतर